माधव इकडे बोला बोला बोला. सगळी तयारी झाली आहे ना? हो एकदम रेडी, सगळी व्यवस्था चोख आहे. बरं, ते त्याची काळजी घेतलीस ना नीट? निखिल बाबा तुम्ही ना उगाच टेन्शन घेता, काय बोललो होतो तुम्हाला काल? हळू, एवढं जोरात बोंबलायची काय गरज आहे? ऐका तर सुहास, तू काय खातच नाही आहेस, नुसता पेपरच असतोयस. असू दे ना, तुला काय त्रास आहे? उगाच आपल्या काहीतरी बोलत असते. मला असं वाटतं की आपण जो एकत्र बसून ब्रेकफास्टला तेव्हा एकमेकांशी गप्पा मारत ब्रेकफास्ट करायला पाहिजे. ते राहिलं दूरच. वडील पेपर वाचतायत आणि मुलगी आपल्याच विचारात आहे. मला काही म्हणालीस? ना भिंतींशी बोलते मी. आज सॉरी खुशीत दिसते, काय विशेष आहे? काहीतरी खास पण मी नाही सांगणार. नीरजा, आता उगाच भाव खाऊ नकोस. सांग काय ते. ए सांग ना ग, आम्हाला नाही सांगणार. सांग ना काय ते. डॅड, वेळ आली ना की सगळं सांगेन तुम्हाला. ओके. गुड मॉर्निंग आंटी. मॉर्निंग बेटा. आज सकाळी सकाळीच तुझी आठवण आली म्हणून फोन केला. जरी आपण कालच भेटलेलो असलो तरी तू सारखी जवळ असावीस असं वाटत राहतं बघ. हो त्यात काय विशेष, तुम्हाला वाटेल ना तेव्हा मला फोन करून बोलवून घ्या, मी येईन तुम्हाला भेटायला. आणि नाहीतरी तुमच्याकडून लाड करून घ्यायला मलाही फार आवडतं. खरंच. मी काल काय सांगितलं ते आठवतं ना तुला? माझी तर इच्छा आहे हा नेकलेसच नाही, हे अख्खं घरच तू सांभाळावंस. तसं जर झालं ना तर मला तुला कायमच या घरात ठेवून घेता येईल. कम ऑन आंटी, इतकी इम्पॉर्टंट गोष्ट कशी विसरेन मी? आणि तुम्ही माझ्या बरोबर आहात हे कळल्यापासून तर मला इतकं छान वाटतंय. रिअली थँक्यू. आय एम ऑलवेज देअर फॉर यू. ओके, नाव कॅरी ऑन विथ युअर वर्क. काळजी घे स्वतःची. तुम्ही तुमची काळजी घ्या. ओके. येस, बाय डिअर. बाय आंटी. मम्मा मी ऑफिस साठी निघते. ओके, बाय बाय. बाय डॅड. बाय मम्मा. जा ग, ब्रेकफास्ट करून जा. सॉरी मूड मध्ये आहे. कुणासाठी चहा बनवताय? अविनाश साहेबांसाठी. अहो पण साहेब लंडनला गेले, विसरलात? माझही असंच झालं. म्हणजे बघा ना, मी या घरात आल्यापासून क्वचितच असं झालंय की साहेब घरात नाही. मी शिरगावून आले आणि आबा कुठं ते लंडनात गेले. मला त्यांचा लई आधार वाटतो. खरंच, माणूस कितीही दुःखी असू दे, साहेबांनी साधी हाक जरी मारली ना तरी मन कसं शांत होतं.
माधव दादा काही माणसं अशीच असतात ना हो, तिथे आपल्या संग हा नुसता विचार जरी मनात आला तरी लई बळ येत. खरं बोलला अहो, किती कठीण प्रसंग आले पण साहेबांना डगमगलेलं मी कधी बघितलंच नाही. त्यांच्या संयमी स्वभावामुळे ना आपल्यालाच धीर येतो. माधव दादा अभियाबात मला माझे आपत दिसते. अहो तुम्हालाच काय, ऋतुताई कुणाल बाबा अगदी माझ्यावर सुद्धा वडिलांसारखं प्रेम करतात. त्यांच्या संयमी स्वभावाने त्यांनी या घरातल्या माणसांना असं काही बांधून ठेवलंय ना, या घरातलं घरपण टिकून ठेवलंय ते फक्त अविनाश साहेबांनी. खरं आहे माधव दादा. गौरी तू इतक्या सकाळी लवकर उठलीस आणि लगेच कामाला सुरुवात केलीस, जरा आराम करायचा ना, कंटाळा नाही तुला कामाचा? नाही आजच्या सवयच झाली. ए शिरगावलाच लागली असेल ही सवय हो ना? वय आम्ही शेतावर राबणारी माणसं, आम्हाला आराम करून कसं चालेल? मला ना आता शिरगावला जावं असं वाटतंय. किती किती प्रेमळ माणसं असतात रे गावाकडचे. बघ ना मी एक दिवसासाठी गेलो होतो शिरगावला पण काय मजा आली. ते कुसुम आणि सरूने जेव्हा माझ्या डोक्यावर पापड फोडले होते ना तेव्हा मला काही क्षण कळतच नव्हते की नेमकं यांचं चाललंय काय. आणि मामींनी मला आग्रहाने जेवण वाढलं होतं आणि सरू तिला जेव्हा मी पैसे दिले नव्हते तेव्हा तिचा चेहरा बघितला होतास, आठवतं तुला? वय लई भाजी लाय ती. चला. मी बूट इथे काढून ठेवले होते, कुठे गेले? पैसे दिले बिगर बूट नाही मिळायचे. आधी पैसे द्या मगच बूट मिळतील, नाहीतर तसंच जाऊ मुंबईस मी. अरे ऐकलं तेच खरं. काय ग ऐकलं? ही मुंबईची माणसं लई कंजूस असतात. वाय वाय हे गे एवढेच चालतील ना. वाय लई झाले. बरं सरू आता तिला दिले काय तुला दिले काय सारखंच हो की नाही? आणि हो तुझी ती दुर्गी तिची आणि माझी भेट झालीच नाही, ती दिसली नाही कुठे? तुम्हाला अजून लक्षात आहे दुर्गी? मग मी तिला कसं काय विसरेन, उलट ती दुर्गी सर होती की जिच्यामुळे आपली ओळख झाली. त्याच्यानंतर आपल्याला अरे मुंबईच्या एवढा मोठा गाऊल घालून दिसत नाही तुला. माइंड युअर लँग्वेज. ए हा बुकातला इंग्रजी शानपणा मारा नको शिकूस. मी आपण 12वी आहे म्हणलं. थांब आता पोलिसांनाच बोलावते. ए हॅलो तू पोलिसांना बोलव ना तर फायर ब्रिगेडला बोलव, पण एक गोष्ट लक्षात ठेव तुझीच गाय अचानक मध्ये आली होती कळलं? खबरदार तिला काय म्हणलं तर, तिचं नाव दुर्गी आहे. गौरी तू खाली गेली होतीस? नाही. तुझ्यासाठी खाली एक सरप्राईज आहे. काय? कळेलच जाऊन बघ. वय Thank you.
आता तुम्ही कुठेही केव्हाही आणि कधी स्टार प्रवाह वाहिनीवरचे समधे व्हिडिओ बघू शकता, ते भी तुमच्या सहकुटुंब सहपरिवारासंग। त्यासाठी फक्त स्टार प्रवाहचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा।